ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमधून पंतप्रधान किसान समृद्धी सुविधा केंद्राचा शुभारंभ केला। हा कार्यक्रम शेतकऱ्यांच्या उपस्थितीत वेंगुर्ले तालुका खरेदी विक्री संघाच्या सभागृहात पाहण्यात आला। सावंतवाडी रेल्वे स्थानकासमोरील बँक ऑफ इंडियाचे एटीएम अचानकपणे बंद करण्यात आल्याने ग्राहकांची गैरसोय होत आहे। त्यामुळे त्यांची ही गरज लक्षात घेऊन या ठिकाणी एटीएम मशीन लवकरात लवकर बसवावे अशी मागणी ग्राहकांकडून होते। विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार वैभव नाईक यांनी कोकणातील भूस्खलनाचा मुद्दा उपस्थित करून शासनाचं लक्ष वेधलंय। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस कणकवली उपजिल्हा रुग्णालयात फळे व इतर साहित्य वाटून साजरा करण्यात आला। मुंबईत पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय। त्यातच आज दुपारी 2च्या सुमारास मरीन ड्राईव्ह परिसरात समुद्र खवळून उंच लाटा उसळताना दिसत होत्या। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।